सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकताच देवगड दौरा केला। या दौऱ्यादरम्यान देवगड शिवसेना कार्यालयास त्यांनी भेट दिली। यावेळी देवगड शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी आपल्या बागेतील आंबा पेटी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना भेट दिली। यावर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे आणि आम्ही सरकारमध्ये असून 220 रुपये मदत देऊन त्यांची थट्टा केली। याची दखल घेऊन त्यांना भरघोस मदत मिळण्यासाठी शासन दरबारी आवाज उठवावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली। सगळ्या समस्या आहेत त्याच्यामध्ये थोडे सांगणार आहे। कारण काय साहेब, कधी नाही ते म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आतापर्यंत शेतकरी कधीही रस्त्यात उतरला नव्हता। प्रथमच यावेळेला शेतकरी आंबा बागाचा कांदा रस्त्यावर उतरला। पण आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही पण त्या जिल्ह्यामध्ये होतो, आम्ही पण शेतकरी आहोत आणि हे जे आंबे आहेत ते माझ्या स्वतःच्या शेतात बागेतले आहेत आणि देवगडमधला आंबा हा मार्चपासून तर एप्रिलपर्यंत संपतो। आज 31 मे झाला आहे आणि निसर्गामध्ये तो पण शेवटचा 3ऱ्या टप्प्यात आलेला आंबा। नुकसान भरपूर झालं, लोकांची झालेली आहे आणि मोर्चा रस्त्यावर उतरल्यानंतर अवकाळी नुकसान झाले। पालकमंत्र्यांनी मोर्चाला सामोरा गेले, आश्वासन दिलं आणि मी तुमच्याबरोबर आहे म्हणून सांगितलं। पण शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये फक्त 220 रुपये प्रत्येक कलमी मिळालेले आहेत। तेव्हा तुम्हाला माझी एक शेतकरी आणि कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की त्याच्यामध्ये काहीतरी शेतकऱ्यांना काजू बाजारांना जास्त वाढीत काहीतरी मिळावं।